वाटतंय काहीतरी आलं आहे इथे. मोठा जनावर आलेला आहे पाणी वगैरे प्यायला. मित्रांनो इथं जो लेक आहे बहुतेक या लेकवरती पाणी वगैरे प्यायसाठी एखादा प्राणी आलेला दिसतोय. मित्रांनो आम्ही आत्ता तलावाजवळून एकदम धावत आलो, कारण तिथं कुठला तरी जनावर पाणी प्यायसाठी आला होता आणि तो आमच्या एकदम मागे धावला. त्यामुळे आम्ही एकदम असं धावत आलो. आणि आता माझ्यासोबतची जी टीम आहे ते इकडे साईडला बोनफायर जाळत आहेत, कारण मला तर इथली परिस्थिती खूप भयानक वाटत आहे. माझ्या मनात खूप भीती बसलेली आहे आणि आता मला असं वाटते की रात्रभर बोनफायर जाळावं लागणार आहे, तेव्हाच ही कशी तरी रात्र निघणार आहे आणि एखादा जनावर ते बोनफायर जाळत असताना बघून कदाचित आमच्या जवळपास येणार नाही किंवा आमच्यावर हल्ला करणार नाही. त्यामुळे आणि खूप अंधार होता, त्यामुळे कुठला जनावर होता काय होता हे एवढं लक्षात पण नाही आलेलं आहे. पण काहीतरी होतं, कारण तो पाणी प्यायला आला होता वाटते आणि आम्ही आवाज आला म्हणून बघण्यासाठी गेलो आणि तो एकदम आमच्यावर मागे धावला. त्यामुळे आम्ही सगळेजण धावत आलो. आता आम्ही बसलेलो आहोत. मला खूप भीती वाटत आहे. बघू मित्रांनो आता आपली नाईट कॅम्पिंग सक्सेस होते का नाही होत, रात्र कशी जाते काय जाते. मी तुम्हाला उद्या मॉर्निंगला सांगेलच की रात्र कशी गेली ते. मित्रांनो चहा बनलेला आहे. हे बघा हा चहा. मी आता चहा घेत आहे. मी अशी आलेली आहे वॉक करत आणि बघा हा इथे पण इकडच्या साईडनी पण हा लेक खूप सुंदर दिसत आहे आणि इकडच्या लेफ्ट साईडनी ही पूर्ण शेती आणि हा वरती सूर्य आणि खाली पूर्ण ही अशी
पहाड बघा मित्रांनो, हे इकडं राईस फील्ड आणि वरती हा सूर्य आणि पूर्ण हा असा डोंगर. किती सुंदरसा नजारा आहे इथं, एकदम मस्त वाटत आहे एकदम. वाव, किती छान हा मोर. चला तर मित्रांनो, आता आपण आपल्या कॅम्पिंगच्या साईडला जाऊयात आणि हा व्हिडिओ तो कसा वाटला ते तुम्ही कमेंटद्वारे मला नक्की कळवा. आणि तुम्ही तर बघितलंच आहे की रात्री आम्हाला कॅम्पिंग करत असताना खूप साऱ्या अशा अडचणी आल्या आहेत, तरी पण आम्ही ही कॅम्पिंग केली आणि खूप छान अशी कॅम्पिंग झालेली आहे. मस्त छान वाटलं, काहीतरी वेगळं अनुभवायला मिळालं, कारण ही नाईट कॅम्पिंग होती आणि मी ही पहिल्यांदाच केली होती. त्यामुळे माझ्या पण मनात थोडीशी भीती होतीच आणि खूप साऱ्या अडचणी पण आल्या, त्यामुळे आणखीन जास्त भीती वाटत होती. पण तरी पण छान कॅम्पिंग झालेली आहे. मस्त, खूप मस्त वाटलं, मजा आली. मित्रांनो, आता फायनली कॅम्पिंग संपलेली आहे. आता मी माझं सामान पॅक करून निघत आहे. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच. थँक्यू फॉर वॉचिंग.